मी आदेश बांदेकर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आजच्या भागात आपण भेटणार आहोत निलिमा सुनील उपलेंचवार या बहिणींना. तर सुनील नंदकुमार उपलेंचवार हे पतिदेव आहेत आणि राजश्री नंदकुमार उपलेंचवार या आहेत सासूबाई. पर या सासूबाई जरी असल्या तरी सुद्धा एका टप्प्यावरती अनेक सासूबाई बोलणार आहेत. प्रत्येक सासूबाईचं ना त्या सुनबाईंबद्दल काहीतरी एक ऑब्झर्वेशन असतं. कारण सासूबाई म्हटल्यानंतर जरी मुख्य सासूबाई एक असल्या तरी सुद्धा चुलत आत्ते मावस अशा असंख्य सासूबाई त्या घरात वावरत असतात. आणि प्रत्येक सासूबाई या सुनेबाई सुनबाईंना ऑब्झर्व करत असतात. नकळत काहीतरी खटकत असतं आणि ते खटकलेलं त्यांनी टीप कागदाप्रमाणे टिपून घेतलेलं असतं. आज मनातल्या काही तक्रारी सुद्धा जाहीरपणे बोलणार आहे. आणि त्यावेळेला सासूबाई मुख्य सासूबाई त्यांना म्हणजे कशी बाजू घेणार सुनबाईंची हे जाणून घेण्यासाठी मी उत्सुक आहे. चला उपलेंचवार कुटुंबाला भेटूया आणि सुरुवात करूया आजच्या गप्पा. नमस्कार. नमस्कार. अरे वा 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 धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि मी इकडनं लक्ष्मी पाठवतोय तुम्हाला लगेच झी मराठी कडून ती पाठवली. धन्यवाद धन्यवाद. आता काय इतकं म्हणजे तयारीच तुम्ही एवढी जोरदार केली आहे. आता उखाण्याने सुरुवात करूया ना. नक्कीच. एका गोकुळातून दुसऱ्या गोकुळात येताना घाबरलेली मी. पण आईसारख्या चार सासवा आणि डॉक्टर सुनील यांचं कौतुक करताना थकत नाही मी. अरे वा वा वा. अशी दोन दोन गोकुळ असतील तर पहिलं गोकुळ कुठे होतं माहेरचं? माझं पहिलं गोकुळ बीड जिल्हा किल्ले धारू इथलं. आणि तिथेच गेलं सगळं बालपण? माझं सगळं बालपण तिथेच गेलेलं किल्ले धारू या गावात. आणि घरी कोण कोण होतं? माझ्या घरी माझे आई वडील, माझा मोठा भाऊ आणि माझ्या पाठच्या तीन बहिणी आणि चौघी बहिणी. सुनीलजी तुमचं बालपण कुठलं? माझं बालपण पुण्यातच, शिक्षण पुण्यातच. पुण्यात कुठे? खडकी बाजार. खडकी बाजार. घरी कोण कोण होतं तुमच्या? घरी आई वडील, आजोबा आजी, तीन काका काकू, आमचा 14 जणांचा परिवार. वा. त्याच्यामुळे मोठं म्हणजे वहिनी तुम्ही भाग्यवान आहात, तुम्हाला भरपूर सासू आहेत. हो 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 भरपूर सासू आहेत. मी खरंच भाग्यवान आहे त्या बाबतीत. कसं गेलं बालपण सुनीलजी तुमचं? बालपण फार छान गेलं. मोठ्यांच्या धाकात संस्कारात थोडं काही चूक झाली की काकांनी समजावून घेणं, वडिलांपासून मार न मिळणं यासाठी आजोबांनी समजावून सांगणं. प्रत्येक वेळेस एक सॉफ्ट कॉर्नरला कुठला काका किंवा आजोबा कोणीतरी सापडायचे. पण आपल्या खोड्या काही बंद होत नव्हत्या ना, पण तरी ते छान गेलं तसं. त्याच्यामुळे लहानपणी तुम्ही खोडकर होता हे तरी कळलं आम्हाला. पण मग मला सांगा तुम्ही बीड मध्ये होता बरोबर, सगळं शिक्षण तुमचं बीड मधलं. हो. मग पुण्यात यावंच का वाटलं? पुण्यात यावंच वाटलं म्हणजे तो किस्साच अगदी गमतीदार आहे. माझी फायनल इयरची एक्झाम सुरू होती आणि त्या एक्झाममध्येच हे एक मुलगी बघायला आली होती ज्यांचा कांद्या पोह्याचा कार्यक्रम होता. तो होता माझ्याच गावात आणि माझ्या काकांच्या घरी आलेले होते हे यांचा. मग माझ्या काकांनीच यांना अप्रोच केलं की माझ्या भावाची मुलगी लग्नाची आहे. म्हणजे त्यांनी मनानेच विचारलं. म्हणजे आमच्या घरात माझ्या वडिलांना किंवा माझ्या आईलाही माहिती नव्हतं की काका माझे यांच्यासाठी विचारत आहेत. आणि त्यांनी यांना अप्रोच झाले हे बोलले हो आम्ही बघू आणि आले होते बघायला हे. पण जमलं माझ्यासोबत. किती वर्ष झाली हो लग्नाला? 18 वर्ष झाली. 18 वर्षापूर्वीचा दिवस सांगताना सुनीलजींचा चेहरा लालबुंद झालाय आज बघितलं. तो मोमेंट न विसरणारा होता ना तो. अच्छा अच्छा. पण बाबा मला सांगा सासूबाई कोणाची बाजू घेतात? तुमची बाजू घेतात की मुलाची बाजू घेतात? माझी बाजू घेतात. त्यांना माहिती ना त्यांचा मुलगा किती खोडकर आहे, त्यांचा मुलगा किती गुणाचा आहे त्यामुळे. हो का? मला असं वाटतं अधिक वेळ न दवडता थेट आपण सासूबाईंनाच बोलवूया ना. नमस्कार आई. नमस्कार. नमस्कार. सासूबाई गप्पांना सुरुवात होती आणि गप्पांच्या ओघामध्ये तुमचा उल्लेख आला आणि असं लक्षात आलं की तुम्ही सुनेची बाजू जास्त घेता मुलापेक्षा. का असं करता? सुनेची म्हणजे ती सर्वस्वी जाते, दिवसभर बाहेर असते,
थकून येते, प्रत्येक वस्तू हातात म्हणल्यावर जमत नाही, मग त्याला समजून सांगावं लागतं बाबा रे की बाहेर जाते थोडं समजून घे. नाही मुळात म्हणजे आता मला तुम्हाला तेच विचारायचं आहे की जसं तुम्ही या कुटुंबामध्ये आले, बलेन जुवार कुटुंबामध्ये आलो, तुमचं सगळ्यांनी उत्तम स्वागत केलं हे तर स्वाभाविक आहे, कारण इतक्या सासूबाई आहेत तुम्हाला. पण प्रत्येक सासूबाईचं काही ना काहीतरी ऑब्झर्वेशन असतं हे तुम्हाला माहितीये का. सगळ्याच गोष्टी सगळ्यांना योग्य वाटत नाही, तर काही जणींना ना नकळत तुमच्या स्वभावातले काही गुण खटखटही असतात. तर नेमकं काय आहे ना मी सगळ्यांना बोलतं करणार आहे, पण आता या ठिकाणी सुनीलजीना एक मला आव्हान द्यायचंय. मला बघायचं आता ते वहिनींना पहिलं 1000 रुपयाचं बक्षीस मिळवून देणार का. जरा सुनीलजी तुम्हाला अक्षर देतो. अक्षर आहे न. वेळ सुरू झाली. न निरंजन राहिली 20. लवकर आणायला सांगा. सांगा काय काय आणलं सुनीलजी तुम्ही. नट एक, नाकातली नट एक, नोट नोट दोन, निरंजन तीन, नारळ तेल चार आणि नेल पेंट पाच. अभिनंदन. चला 1000 रुपयाची लक्ष्मी वहिनी तुम्हाला मिळवून दिलेली आहे सुनीलजींनी. अभिनंदन. आणि अशाच गप्पा आणि असेच खेळ सुरू असणार आहे पुढच्या टप्प्यावर. मला जितक्या चुलत सासूबाई आहे वहिनी त्या ओळख करून द्या सगळ्यांची. सगळ्यात प्रथम माझे सासरे श्री नंदकुमार उपलेश्वर. नमस्कार. दोन नंबर सासरे माझे शशिकांत उपलेश्वर. नमस्कार. माझे तीन नंबर सासरे छोटे सासरे ऍडव्होकेट श्रीराम उपलेश्वर. नमस्कार. माझ्या मोठ्या सासूबाई माझ्या सासूबाई राजश्री उपलेश्वर. नमस्कार. माझ्या दोन नंबर सासूबाई सौ सुरेखा उपलेश्वर. नमस्कार. नमस्कार. सगळ्यात लहान्या सासूबाई सौ प्रफुल्लता उपलेश्वर. नमस्कार. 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 आणि ही माझी मुलगी आदिती आदिती उपलेश्वर. आणि माझा छोटा छोटा माझा आरव. अरे वा. चला सगळ्यांना माझा मनापासून नमस्कार. आणि आता वहिनी या खेळामध्ये थोडस म्हणजे आधी मी सासरी भाऊंना विचारतो सुनबाईंबद्दल काय म्हणणं आहे सासरी भाऊंचं. सर्व्हिस करून घरचे काम करतात. थोडक्यात सांगितलेलं आहे सर्व्हिस करून माझी सून सगळं घरचं सांभाळते. दुसरे सासरे भाऊ आहेत त्यांना काय म्हणायचंय सुनबाईंबद्दल. 18 वर्षात 3 सासवांच्या हाताखाली काम केलेलं म्हणजे ग्रीनिश बुक मध्ये नाव यायला पाहिजे. इतकं छान त्यांनी सांगितलेलं आहे कारण त्यांनी किती वर्ष संसार केला हे आपल्या लक्षात आलंच असेल यातून. नाही पण तरी सुद्धा जे सासरी बाबा म्हणाले की इतक्या सासूबाईंच्या हाताखाली काम करत सुद्धा हसत राहायचं, तर असं का म्हणाले ते सासरी बाबा. हा कारण 3 सासूंचा स्वभाव थोडा थोडा वेगळा असणारच ना. मग प्रत्येकीचं मन सांभाळणं आणि प्रत्येकीला बांधून राहणं म्हणजे त्या प्रत्येकीचं नेचर कसं आहे त्याप्रमाणे त्यांच्याशी ऍडजस्ट होणं याच्यासाठी ते म्हणले असणार आहेत नक्कीच. म्हणजे तुम्ही त्यांचे स्वभाव सांभाळले असं त्यांचं म्हणणं आहे का. नाही असं काही नाही. मी तर म्हणेल त्यांनी पण मला सांभाळून नेलेलं आहे आणि मी पण त्यांना सांभाळते. बरोबर. आता सासूबाईंना विचारतो. सासूबाई आता मला सांगा तुमच्या सुनबाईंबद्दल आधी तुमचं काय म्हणणं आहे, तुमचं काय ऑब्झर्वेशन आहे 18 वर्षात. 18 वर्षात म्हणजे ती जिद्दी आहे थोडीशी पण हातात घेतलेलं काम ती पूर्ण करते. आणि धारूर सारख्या गावात तिचं BSc शिक्षण झालं पण तिने जिद्दीने इथे सर्व्हिस करून बाकीच्या परीक्षा देऊन कंपनीत कामाला लागली. त्याचा मला अभिमान आहे. आणि कंपनीत काम करत ती परत घरी येऊन पण सगळ्याला समजून जेवढं जमेल तेवढं काम करते मला. आणि माझी सून बाहेर जाऊन हे करते ना मला त्याच्यातच खूप आनंद आहे. खूप छान. तुम्ही अशाच आनंदी राहा. पण आता आई जरा तुम्हाला ना वकिलाची भूमिका करायची आहे आता. हा आई तुम्हाला तुमची सून कशी बरोबर आहे हे पटवून द्यायचं आहे आणि त्यांच्या भविष्यासाठी म्हणजे सुनेच्या भविष्यासाठी पाठीमागे बसलेल्या ज्या इतर सासूबाई आहेत त्या सासूबाईंनी त्यांच्याबद्दल काही गोष्टी निहाळलेल्या आहेत
त्यांना माहिती आहे आणि त्या आज अत्यंत स्पष्टपणे त्यांना आम्ही विनंती करणार आहे दोन्ही सासूबाईंना, तुमच्या मनात त्यांच्याबद्दल जे आहे ते स्पष्टपणे बोला आणि त्यांनी बोललेलं कसं चुकीचं आहे ते सासूबाई मला बाजू घेऊन तुम्हाला स्पष्ट करायचं आहे सगळ्यांना. आणि असं जर झालं तर वहिनींना म्हणजे सुनेला बक्षीस मिळवून देताना आम्हाला सासूबाईंना आता बघायचं आहे. चला मी आधी सासूबाईंना विचारतो कुठल्या सासूबाई काय बोलणार, त्यांचा काय आरोप आहे तो ऐकूया. सासूबाई, आम्ही सर्वांनी पिक्चरला जायचं ठरवलं होतं तर सगळ्यांचे तिकीट काढले, सर्व जण टॉकीजवर पोहोचलो. ती म्हणाली मी एक तासात येते, अर्ध्या तासात येते, शेवटपर्यंत ती आली नाही. त्यावेळेस खूप राग आला. आई बोला, तुमचं काय म्हणणं आहे? आम्ही सगळे म्हणून पिक्चरला गेलो, ती येते म्हणाली, पण कंपनीत तिला एवढं काम दिलं त्यांनी, तिचा नाईलाज झाला. तिने फोन करून सांगितलं मी येऊ शकत नाही. आम्हाला 2 मिनिट वाईट वाटलं, पण काही त्याला उपयोग नव्हता. हो मला मान्य आहे, पण तरी त्या सासूबाईंनी जी तक्रार केली त्यांचं काहीतरी म्हणणं असेलच ना सासूबाई? यायलाच पाहिजे होतं, बरोबर आहे. शेवटी घरातल्यांच्या भावना पण तेवढ्याच महत्वाच्या आहेत ना. बोला सासूबाई, तुमचं काय म्हणणं? भावना महत्वाच्या आहेत, पण कंपनी काही चालू शकत नाही ना. काम दिल्यावर पूर्ण केलंच पाहिजे. पहिले सांगितलं नव्हतं, अचानक ठरलं पिक्चरचं आमचं, त्यामुळे काहीच बोलू शकत. पण कुटुंब महत्वाचं नाही का अशा वेळेला? कुटुंब महत्वाचं आहे, नोकरी पण महत्वाची आहे ना. सरांपुढे सगळं काही सासूबाई ना. त्या सासूबाईंना मान्य आहे का पाठीमागच्या? नाही, मला वाटत होतं तिने यावं. बरोबरच आहे, यायलाच पाहिजे होतं. प्लॅनिंग केलं आणि तिने यावं असं नाही. वहिनी बरोबर नाही, तुमचा हा मुद्दा तरी सासूबाईंनी खूप खोडण्याचा प्रयत्न केलाय. जरा थांबा, दुसऱ्या सासूबाईंचं काय म्हणणं आहे बघूया, त्यांचा पण काहीतरी आरोप आहे. तिची एकच तक्रार आहे की ती फोन उचलत नाही आणि ऑफिस मध्ये असल्यामुळे ती पुन्हा रिप्लाय देते पण फोन उचलत नाही. बोला सासूबाई. ज्यांनी फोन केला तिच्या ऑफिसमुळे ती अजिबात उचलू शकत नाही. त्यानंतर मग ती मधल्या वेळेस बघितला ना, कॉल बघितला, मग फोन करून बोलते, सॉरी म्हणते. नाही, पण मला एक सांगा, काहीतरी काम असतं म्हणूनच त्या फोन करतात ना. हो, पण त्यांना लक्षात यायला पाहिजे तिच्या ऑफिसची वेळ आहे, आपण ह्यावेळेस फोन करू नये, नंतर करावं. त्यांना वेळ मिळाला त्यांनी फोन करून मोकळे होतात, पण तिला कंपनीची वेळ मिळत नाही ना. नाही, पण मला सांगा, म्हणजे सासूबाई कुठल्याही वेळेला फोन करतात असं तुमचं म्हणणं आहे? तुमच्या तिच्या वेळेत करायला पाहिजे ना, जेव्हा सुट्टी असते किंवा संध्याकाळी आल्यावर किंवा सकाळी. मधल्या वेळेस केल्यावर ती उतरू शकत नाही. काय हो, काय म्हणणं आहे तुमचं सासूबाई? त्याच्या नंतर मी शनिवारी करो, रविवारी करो, मी कामात होते काकू म्हणते, पण फोन उचलत नाही आणि फोन करत नाही. परत उचलत येते, पण तेव्हा फोन नाही करत. आणि उचलत बरोबर आहे. बोला बोला आई, बोला आता का नाही फोन उचलत? बोला. मुख्य म्हणजे ना, शनिवारची सुट्टी असते ना, बाकीचे काम असतात, बाकीचे काम करण्यामध्ये गुंग होते ती, त्यामुळे ती फोन उचलत ती करू नंतर वरती गेल्यावर. सासूबाई, मी थकलो तुमच्याशी बोलून. मला आता कळलं, ते लहान सासरे बुवा मगाशी का बोलले होते, अशा 3 सासूबाईंचं मन सांभाळत 18 वर्ष सुनेमे या उपलेंचवार कुटुंबाला जो आनंद दिलेला आहे. आणि वहिनी सासूबाईंनी आता वहिनींना सुद्धा एक बक्षीस मिळवून दिलेलं आहे वहिनींची बाजू घेतल्यामुळे. वहिनी तुम्हाला मिळत आहे माझा होशील ना मधील विशेष रात्राणी कानातले, हे तुम्हाला आज बक्षीस म्हणून सासूबाईंनी मिळवून दिलेले आहे. सुनबाईंचं अभिनंदन आहे. बहिणी, आता तुम्ही मला सांगा कसं वाटतंय तुम्हाला? छान वाटतंय, गोड तक्रारी ऐकायला मिळतात. तक्रारी असल्या तरी त्या गोड आहेत, त्यामुळे खूप छान वाटते, कारण ते सगळेच समजून घेतात मला. माझी सासू तर ह्या सगळ्या, माझ्या आते सासू, माझी मावस सासू, माझ्या स्वतःच्या ह्या इथल्या सासू सगळ्या मला समजून घेतात. आहे त्यांची गोड तक्रार, ती तेवढ्या पुरती असते, त्या वेळेपुरती असते, मग त्यांना पटवायला मला वेळ नाही लागत. नंतर मिस्टरांनी स्वभाव कुठला बदल केला पाहिजे असं वाटतं? मिस्टरांनी ऍक्च्युली ते कोविड वॉरियर डॉक्टर आहेत ना, मग त्यासाठी मला त्यांचा टाइम मिळावा असं वाटतं. फक्त माहीत नाही कधी मिळणार आहे, सध्या खूप बिझी आहेत त्यासाठी. बाकी माझी अशी त्यांच्या बाबतीत काही तक्रार नाही. लवकरच काय हो सुनीलजी, आज शब्द द्यायचा असेल वहिनींना तर कुठला शब्द द्यायला?
लवकरच तिला घेऊन कुठेतरी ट्रिपला जाईन लवकरच. वेळ देणार मला. बीड सोडून कुठे घेऊन जा, नाही तर बीडलाच बाहेर घेऊन जा. नाही माझं बीड पण खूप छान हो सर, 6-8 महिने झाले मी माझ्या आई वडिलांना भेटलेली नाहीये, त्यामुळे मला तेही आवडेल. नाही नाही तेच आवडणार, आणि म्हणून म्हटलं की बाहेर आला ते तुम्हाला सोडून यायला उत्सुक असतीलच, तर म्हटलं बीड व्यतिरिक्त अजून कुठे घेऊन जाणार ते विचारतोय त्यांना. सरांनी माझ्या मनातलं ओळखलं. बरं मला सांगा सुनीलजी, वहिनींनी स्वभाव खरं सांगा, इतक्या जणींचे आपण आरोप ऐकले, सासरे बुवा तर सगळे कौतुकच करताय, पण तरी सुद्धा या तुमच्या कुटुंबामध्ये आनंद जो काही सुरू आहे यामध्ये वहिनींनी त्यांच्या स्वभाव कुठला बदल केला तर त्या अजून आनंदी होतील असं वाटत. घाई न करता थोडस शांत होणं, घाई न करता थोडस शांत होणं. आणि आईला सल्ला द्यायचा असेल तर कुठला सल्ला? त्याच्या विरुद्ध थोडस अग्रेसिव्ह. आई लहानपणी नशीब आहे तुमचं अग्रेसिव्ह नाही झाली, नाहीतर तुमचं काय झालं असतं बघा. वहिनी आज कुणाला मिस करताय अशा आनंदाच्या प्रसंगी? अशा आनंदाच्या क्षणी मी माझ्या माहेरच्यांना खूप मिस करतेय, माझ्या नंदेला मिस करतेय. माझ्या 3 नंदा आहेत अजून, म्हणजे त्या पण असले असते आज आमच्या सोबत हा क्षण अनुभवायला. माझे आई वडील असले असते, माझी मावशी असते पुण्यातच, पण मी तिलाही मिस करतेय. माझे बहीण भाऊ मी सगळ्यांना मिस करतेय आजच्या क्षणी. वहिनी खूप मिस करताय आमच्या लक्षात आलं, कारण वहिनी तुमचं सगळ्यांवर प्रेम आहे. जिथे जिथे नणनबाई असतील तिथून हा कार्यक्रम बघत आहेत, माहेरची सगळी माणसं तुम्हाला भरभरून आशीर्वाद देत आहेत. तुम्ही हसत राहा, आनंदात राहा. उपलेंजवार कुटुंब सुद्धा कायम तुम्हाला आनंदच देणार, आणि तुम्ही सुद्धा या सगळ्या कुटुंबाला भरभरून आनंद देणार. आणि म्हणून सगळे लहान असू द्या, मोठे असू द्या, सगळ्यांचा आशीर्वाद तुम्हाला भरभरून मिळतो आहे. या स्त्री शक्तीला मनापासून नमस्कार देत असताना आता या आनंदाच्या प्रसंगी सर्वात आधी आपण सन्मान करणार आहोत तो सासूबाईंचा. सासूबाईंना मिळत आहे झी मराठी कडून चांदीची अन्नपूर्णा, अभिनंदन. तर मिस्टरांना मिळत आहे झी मराठी कडून चांदीची तुळस, अभिनंदन सुनीलजी. आणि आनंदाच्या प्रसंगी या घरातल्या गृहलक्ष्मीचा आता आपण सन्मान करणार आहोत. निलिमा वहिनींना मिळत आहे तथास्तु पुणे आणि कोल्हापूर यांच्याकडून पैठणीचं कूपन, आणि ही मानाची पैठणी लॉकडाऊन नंतर लवकरच थेट तुम्हाला घरपोच करण्यात येणार आहे. या कुटुंबात आलो आनंद झाला. सगळ्यांशी बोलता बोलता काही जणींनी अत्यंत परखडपणे आपल्या तक्रारी पण सांगितल्या. सासूबाईंनी आपल्या सुनेला मुलीप्रमाणे पदरात घेतलंय, आणि त्यामुळे त्या अगदी त्या आरोपांचं खंडन करत होत्या तेही आपण अनुभवलं. अशाच पद्धतीने घरातल्या सुनेवरती मुलीप्रमाणे प्रेम केलं की ते घर अधिक आनंदाने बहरू लागतं. नेमकं असंच काहीस या उपलंचवार कुटुंबामध्ये आता आपल्याला जाणवलं. तेव्हा तुमच्या सगळ्या कुटुंबाच्या सुखासाठी प्रार्थना करतो, सगळ्या घराला शुभेच्छा देऊन आजचा भाग इथं संपवतो. पुन्हा भेटणार आहोत असंच एक पैठणीचं कूपन घेऊन अशाच आनंदासह होम मिनिस्टरच्या पुढच्या भागात. नमस्कार.